विजय झाला आहे, पण आमचा एका डोळ्यात आनंदाश्रू आहेत आणि एका डोळ्यात दुःखाश्रू आहेत. कारण आमचे मामांची सीट जिल्हा परिषद सदस्य आमचे मामा उभे होते त्यांची ते नाही आणि त्याच्यामुळे ते आम्हाला खूप मोठं दुःख आहे. आणि त्यानंतर माझा विजय तर हे मला सांगायचं आहे की आमचे जे खासदार आपले नारायणजी राणे साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब आणि आमचे माजी सभापती मनोजजी राणे साहेब या सगळ्यांचे मला उमेदवारी दिली आणि माझ्यावर विश्वास टाकला, त्याच्याबद्दल मी पहिले त्यांचे सगळ्यांचे आभार मानते. आणि हा विजय माझ्या एकटीचा नाही आहे, आमच्या पूर्ण लोरे पंचायत समिती पंचक्रोशीतले सगळे पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते, सगळ्या महिला भगिनी, सगळे मतदार बंधू भगिनी ज्यांनी मला इतकं मदत केली, खूप माझ्या मला एवढा मोठा पाठिंबा दिला, त्या सगळ्यांचा हा विजयात झालेला आहे.